विलक्षण आमच्या डोक्यात नाही, विलक्षण राजकारण्यांच्या डोक्यात, आम्ही समाजकार्य कार्यकारणारे विलक्षण पुरतं नाही आहे. गेले 10 वर्ष झालं मी पुणे शहर उपाध्यक्ष पदावर काम करतोय. आत्ता अण्णांनी मला म्हणजे जे मी 10 वर्ष झिजलो पक्षासाठी त्याच्यात मला फळ भेटलं, मला पुणे शहर अध्यक्षपद दिलं, तर मी त्याचा जास्तीत जास्त कसा उपयोग करता येईल, जे समाजासाठी मातंग समाजावर कुठं काय अन्याय अत्याचार झाले तिथं कसं पोहोचता येईल हे मी बघणार. रिपब्लिकन मातंग आघाडीच्या माध्यमातून आज या ठिकाणी शहर अध्यक्ष म्हणून लखन कांबळे यांची पुणे शहर अध्यक्षपदी आज या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. भाऊ काय सांगाल, मातंग समाजाचं तुम्ही काम कसं करणार आहात, आणि दुसरं म्हणजे मातंग समाजावर जास्तीत जास्त अत्याचार होत चाललेले आहेत कसं करणार? तुम्हाला आता नियुक्ती केली पुणे शहरासाठी, कसं काम करणार आहात तुम्ही? आज आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय अण्णा वायदंडे यांनी जी मला पुणे शहर अध्यक्ष मातंग आघाडी हे पद दिलं, त्या पदाचा मी जास्तीत जास्त समाजासाठी कसा काय फायदा होईल हे काम करेल व जास्तीत जास्त संघटना वाढवलो. जिथं जिथं मातंग समाजावर अन्याय अत्याचार होईल तिथं संघटना कशी पोहोचल हे मी बघेन. समस्या भरपूर आहेत, आता परत इलेक्शन पण आहे, तर इलेक्शन आलंय म्हणून तुमची नियुक्ती केली का असं मला? इलेक्शन आमच्या डोक्यात नाही, इलेक्शन राजकारण्यांच्या डोक्यात, आम्ही समाजकार्य कार्यकारणारे विलक्षण पुरतं नाही आहे. गेले 10 वर्ष झालं मी पुणे शहर उपाध्यक्ष पदावर काम करतोय. आत्ता अण्णांनी मला म्हणजे जे मी 10 वर्ष झिजलो पक्षासाठी त्याच्यात मला फळ भेटलं, मला पुणे शहर अध्यक्षपद दिलं, तर मी त्याचा जास्तीत जास्त कसा उपयोग करता येईल, जे समाजासाठी मातंग समाजावर कुठं काय अन्याय अत्याचार झाले तिथं कसं पोहोचता येईल हे मी बघणार. इलेक्शन राजकारण हे आपल्या डोक्यात नाही. आठवले साहेबांची ताकद पुणे शहरात महाराष्ट्रात कशी वाढवता येईल हे आम्ही बघणार. मी माझे सहकारी मित्र मातंग आघाडीच्या माध्यमातून जेवढी ताकद वाढवता येईल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची तेवढे आम्ही वाढवणार. आठवले साहेबांचे हात बळकट करणार. जे भीम जेलूजी. मी नितीन तुपे, सचिव पश्चिम महाराष्ट्र मातंग आघाडी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. आज पुणे येथे आमचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय अण्णा वायदंडे यांच्या उपस्थितीमध्ये आज महाराष्ट्र सचिवपदी खंडू शिंदे यांची निवड या ठिकाणी जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर पुणे शहर अध्यक्षपदी माननीय लखन कांबळे यांची निवड या ठिकाणी झालेली आहे. तरी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, मातंग आघाडी व सर्व पुणे जिल्हा पदाधिकारी व महाराष्ट्र पदाधिकारी यांच्या वतीने खंडू शिंदे यांना व लखन कांबळे यांना या ठिकाणी मी पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो, आणि त्यांना पुढील सामाजिक कार्यासाठी व समाजातील उन्नतीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो, आणि या ठिकाणी थांबतो. जय लहू जी, जय लहू.